जय शिवराय मित्रांनो, आज एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे। आपल्या चॅनलचं नाव व्हीजी क्रिएशन आहे, ज्यामध्ये पूर्णपणे मराठीत एडिटिंग शिकवली जाते। आपल्या टेलिग्राम चॅनलला अजूनही जॉईन केलं नसेल तर नक्की करा, कारण तिथे आपण आपल्या एडिटिंगचे व्हिडिओच्या मटेरियल ऑल इफेक्ट्स तिथे अपलोड करत असतो। त्याच पद्धतीने प्रीमियम ॲप्लिकेशन पेड केलेल्या असलेले ॲप्लिकेशन तिथे मी अपलोड करत असतो, त्यामुळे आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा। चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला। आजचा व्हिडिओ हा टेक्स्टमध्ये कलर कसे ॲड करायचे याच्यावर होणार आहे, कारण याच्यावर खूप कमेंट येत होत्या, खूप मित्रांच्या इंस्टावर मेसेज येत होते, त्यामुळे याच्यावर मी आज व्हिडिओ बनवत आहे। त्यामुळे तुम्हाला त्यासाठी महत्त्वाचे एक ॲप्लिकेशन लागणार आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो। त्याचे नाव आहे पिक्सलॅब। हे खूप महत्त्वाचं ॲप्लिकेशन आहे एडिटिंगसाठी, याचा खूप मोठा फायदा होतो आणि यातून खूप पद्धतीने फिल्टर यूज केले जातात। त्यामुळे नक्कीच तुम्हाला पिक्सलॅब ॲप्लिकेशन प्रो किंवा प्ले स्टोरवर अवेलेबल आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता। चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला। त्यासाठी तुम्हाला पाहू शकता तुम्ही पिक्सलॅब इथे आहे, मी इथं क्लिक करतो, त्यानंतर इथं कॅन्सल करतो, त्यानंतर पिक्सलॅबचा असा इंटरफेस दिसेल तुम्हाला। हा फर्स्टला इथे 3D वगैरे फिल्टर आहेत, त्यानंतर इथे ऑल मटेरियल आहे, तिथं पूर्ण व्हर्जनचे जे फिल्टर आहेत ते इथं करू शकता, तुम्ही पूर्णपणे एडिट करू शकता। त्यानंतर न्यू टेक्स्ट इथे येतं, तर मी आपल्या चॅनलचं नाव टाईप करून दाखवतो तुम्हाला, व्हीजी क्रिएशन। त्यानंतर इथं ओके करायचं आहे, नंतर साईज अशा पद्धतीने तुम्ही करू शकता। आता सगळेच एडिटर अशा पद्धतीने वापरतात। त्यानंतर तुम्हाला इथं खूप फिल्टर दिसतील, त्यानंतर इथं कलरमध्ये जायचं आहे, तुम्ही कलर हा बदलू शकता। अशा पद्धतीने कलर तर बदलताच, पण यात मिक्स कलर कसे करायचे हा क्वेश्चन खूप जणांनी विचारलेला होता, त्यामुळे मी याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे। हा येलो मी चूज केलेला आहे। त्यानंतर फॉन्टमध्ये जाऊन मी इथं फॉन्ट वेगळ्या प्रकारचे इथं देतो अशा पद्धतीने। आता या पद्धतीला कलर मिक्स कसा करायचा नीट बघा मित्रांनो, आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, त्यामुळे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने इथं कलर बदलू शकतो आपण। त्यानंतर इथं एक ऑप्शन दिसतो तुम्हाला, स्लाइड करून घ्यायचं आहे, स्ट्रक्चर म्हणून ऑप्शन दिसतो, याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं गॅलरीचं जे आयकॉन दिसतं तिथं टच करायचं आहे, आणि त्यानंतर तुम्हाला इथं एखादी PNG ॲड करायची आहे। इथं डायरेक्ट गॅलरीतले फोटो आहेत ते इथं ॲड होतात, तुम्ही बघू शकता। त्यानंतर मी इथं सिलेक्ट करतो, तर इथं क्रॉपिंग करून घेतो अशा पद्धतीने, स्क्वेअरमध्ये अशा पद्धतीने घेतलेलं आहे मी। त्यानंतर इथं ओके करायचं आहे, आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आपला कलर कसा चेंज झालेला आहे। अशा पद्धतीने तुम्ही याची जी स्केल आहे ती बदलू शकता, चेंज करू शकता अशा पद्धतीने। त्यानंतर बघू शकता शायनिस कसा येतं, इथून अनेबल करून जर मेंटेनेशन रेडिओ हा अशा पद्धतीने तुम्ही चेंज करू शकता। स्लाइडला पण हा चेंज करू शकता अशा पद्धतीने कोणतेही टेक्स्ट आहे, आणि इथून ओके दाबल्यानंतर हा सेव्ह होतो अशा पद्धतीने। त्यानंतर इथून यात सेव्ह करण्यासाठी इथं हे आयकॉन दिसते, इथं सेव्ह ॲज अ इमेज, इथून तुम्ही सेव्ह करू शकता अशा पद्धतीनं। त्यानंतर इथं डिफॉल्ट असतं, इथं PNG आहे, ट्रान्सपरंट ठेवू शकता किंवा PNG पण ठेवू शकता, मी ट्रान्सपरंट ठेवतो। त्यानंतर डिफॉल्टमध्ये डिप्रेशनमध्ये अल्ट्रामधून ठेवलं तर तुम्ही हाय क्वालिटीमध्ये सेव्ह करू शकता, आणि सेव्ह टू गॅलरीमध्ये सेव्ह झालेला आहे। त्यानंतर तुम्हाला दाखवतो मी गॅलरीमध्ये आपल्या, त्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये इथं सेव्ह झालेला आहे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता। तर मित्रांनो, अशा पद्धतीने फिल्टर किंवा कोणतेही टेक्स्ट असेल ते तुम्ही एडिट करू शकता आणि कलर फिल्टर करू शकता। आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, आणि आपले चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। थँक्यू।